ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून याचा सत्य घटनेचे कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. मिहीर, राज आणि आदित्य यांची एक चांगलीच घट्ट मैत्री होती तिघांची. हे तिघही 8वीला एका वर्गामध्ये होते. तिघांचं एकमेकांवर फार प्रेम होतं. जे काही करतील ते एकत्र, नाहीतर करायचंच नाही. तो अभ्यास असो किंवा मस्ती, अशी या तिघांची मैत्री होती. एके दिवशी व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये बोलता बोलता मिहीर बोलला की येत्या रविवारी आपण कुठेतरी फिरायला जाऊ, आपल्या नवीन गेअरवाल्या सायकलने. तसंच आदित्य आणि राजनेही होकार दिला. पण राज बोलला की जास्त लांब नको, इथेच कुठेतरी जवळ. त्याच वेळेला आदित्य बोलला, आपण एक काम करूया, आपण त्या शेजारच्या पडक्या वाड्याजवळ जाऊया, अगदी 15 ते 20 मिनटं लागतील. असं बोलतात की तिकडे भूत असते. तेवढं तर राज घाबरला आणि राज बोलला की नाही, बिलकुल नाही या, मला आधीच फार भीती वाटते भूताची आणि तुम्ही मला तिथेच नेणार. आदित्य बोलला, अरे काही नाही रे, फक्त एकदा जाऊन येऊ. अनेक जण तिथे जायला घाबरतात आणि आपल्याला माहिती आहे की भूतं वगैरे काही नसतात. त्याच्या मागेच मिहीरने होकार दिला. मिहीर आणि राज हे खरं तर एक घाबरट व्यक्ती, पण केवळ आदित्यच्या सांगण्यावरूनच त्यांनी तिथे जाण्याचा निर्णय घेतला. रविवारचा दिवस आला. तिघांनी एका स्थळावर भेटण्याचे निर्णय घेतले. त्याप्रमाणे ते आपली सायकल घेऊन आले देखील. घरी खोटं बोलून की आम्ही खेळायला जातोय, हे तिघं त्या पडक्या वाड्याजवळ जाऊ लागले. येत्या काही क्षणात त्यांच्या मागे कोणतं संकट येणार आहे हे त्यांना देखील माहीत नव्हतं. त्याच वेळेला त्यांना एक काका दिसले. त्यांनी त्यांना विचारले, अहो, या पडक्या रस्त्याकडे जाणारा रस्ता कुठे आहे? तसंच ते बोलले, तुम्ही काय मूर्ख आहात की काय? निघा इथून, चला निघा, चुकून इकडे येऊ नका, निघा. आणि ते तिघं घाबरले आणि क्षणाचाही विलंब न करता ते त्या रस्त्यावरून निघून गेले. तुला बोललो होतं ना, आपण तिथं नको जायला, तिथे नक्कीच काहीतरी बुटटकी आहे. राज घाबरतच बोलला, अरे काही नाही रे, ते काका असेच बोलले असतील, कदाचित त्यांनी तिकडे काहीतरी सोनं लपवून ठेवलं असेल. आदित्यने गंमतमध्येच त्या सगळ्यांना सावरले आणि पुन्हा लपून छपून त्या वाड्याजवळ जाण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे ते पुन्हा निघाले देखील आणि त्या वाड्याजवळ आले. तो वाडा बघूनच समजून येत होता की पूर्णपणे जळून गेलेला आहे. तिघांनी सायकल बाहेरच लावली आणि तो गंजलेला गेट उघडत ते तिघं आतमध्ये गेले. अरे बघ ना, एवढा मोठा वाडा कोण सोडेल? अगदी, मी तर असं ऐकलं आहे की इथे कोण भटकत सुद्धा नाही. हे जर साफ केले ना, तर आपण रोज इथे क्रिकेट खेळू शकतो. कुणाच्याही घरी न बॉल जाता आपल्याला हवं तसं आपण खेळू शकतो. तसंच राज घाबरत बोलला, अरे वेडा आहेस की काय? आता इथं पुन्हा यायचं नाही, चला निघू, जेवढं पटकन होईल तेवढं लवकर निघू. त्याच वेळेला आदित्य बोलला, आता इथपर्यंत आलेलो आहोत तर चला त्या वाड्याच्या आतमध्ये जाऊ. बघता बघता ते आतमध्ये गेले. आतमध्ये पूर्णपणे अंधार होता. मोबाईलची टॉर्च काढून ते सगळीकडे बघू लागले. तसं बघण्यासारखं तरी तिकडे काय होतं, कारण की ते सगळं जळून गेलं होतं. बघ ना किती घाण आहे. मला तर आता भीती वाटू लागली आहे. इथे कुजत वास देखील येत आहे. राज बोलला, अरे काही नाही रे, इथे नक्कीच काहीतरी असेल. मिहीर बोलला. आणि अशा करून राज एका फ्रेमकडे बघत राहिला. आणि ती फ्रेम आश्चर्याचं म्हणजे
एवढ्या जळक्या वाळ्यामध्ये देखील ती फ्रेम पूर्णपणे स्वच्छ होती. ती फ्रेम होती एका 30 ते 32 वर्ष महिलेची, अगदी साडी घालून, कपाळावर मोठे कुंकू, जशी की एक महाराणीच आहे. अरे बघ ना, किती छान फ्रेम आहे. राजलाही आश्चर्य वाटलं आणि त्याने पाठी बघताच मिहीर आणि आदित्य हे पूर्णपणे गायब होते. अरे कुठे गेलात? तुम्ही मस्ती करू नका. अहो लवकर या, तुम्ही कुठे गेलात? मला फार भीती वाटते. आणि असं करत करत त्या दोघांना शोधता मागे राज हा पहिल्या मजल्यावर निघून गेला. तिकडे काही दार दिसले. राजला वाटले की कदाचित या दाराच्या आतमध्ये, म्हणजेच त्या खोलीच्या आत, मिहीर आणि आदित्य लपून याची मजा घेत असतील. आणि तो हळूहळू करून सर्व दारे उघडू लागला. तसा हळूहळू सगळीकडे एक थंडसा वारा सुटू लागला. अहो कुठे आहोत तुम्ही? मला आता भीती वाटते. हळूहळू राजने सगळीकडचे दारं उघडायला चालू केले आणि त्याच वेळेला त्याला पैंजणांचा आवाज येऊ लागला. हे बघा, झाले तेवढे मजाक पुरे आहे, आता बस झाले. राज जरा चिडतच बोलला, पण तो पैंजणांचा आवाज वाढत चालला होता. अच्छा, तर तुम्ही इथे आहात. आणि राजने ते दरवाजा त्यावेळेला जे त्यांनी बघितलं ते बघून थोडं आश्चर्यच वाटलं. कारण की ती फ्रेममधली बाई ही चक्क राजच्या समोर होती. तीच साडी घालून, तसंच कपाळावर मोठं कुंकू, या अवस्थेत राजकडे बघून एक वेगळं हास्य करत होती. राजलाही थोडं आश्चर्य वाटले. आणि बघता बघता राजच्या डोळ्यासमोर त्या बाईचे केस स्वतःहून सुटले. तिचे डोळे पांढरे झाले आणि पूर्ण शरीर हे जळू लागलं. आणि ती बोलू लागली, मला वाचवा, मला वाचवणार ना. आणि असं करून ती राजच्या मागे धावू लागली. राज जोरात ओरडला आणि बघता बघता राज त्या वाड्याच्या बाहेर आला. आणि तिकडे आदित्य आणि मिहीर हे राजची वाट बघत होते. राजला भोवळून राज खाली पडला. त्याच अवस्थेत मिहीर आणि आदित्यलाही कळून चुकले की आपण कोणत्या संकटामध्ये अडकलो आहोत. त्या दोघांनीही राजला उचललं आणि काही करून त्या वाड्याच्या बाहेर आणलं. थोड्या अंतरावर नेलं. राजला शुद्धीत आणलं आणि राजला घरी आणलं. तिघही लहान असल्यामुळे तिघांना यावेळेला फार भीती वाटत होती. राजची मम्मी विचारू लागली, नक्की हा प्रकार काय आहे? तुम्ही नक्की कुठे गेला आहात? आणि त्याच वेळेला हे सगळे शांत असल्यामुळे राजची मम्मी अजूनच भडकली. पण राजच्या आईने याकडे दुर्लक्ष केलं व पुन्हा असे करू नका असे बजावून सांगितले. 2-3 दिवसांनी राज हा पुन्हा आजारी पडू लागला. जो राज हा चक्क आगीला घाबरायचा, तोच राज आता आगीशी खेळू लागला होता. गॅस चालू करून त्यावर मध्ये मध्ये हात लांबून फिरवून हे असले प्रकार करायला लागला होता. मध्येच हसत होता. आईलाही आश्चर्य वाटले आणि आईला रागाने विचारले की राज, हे काय चालू आहे? हे बघ, मुकाट्याने शांत हो आणि हे सगळं करणं बंद कर. दिवसेंदिवस राजची तब्येत खालावत गेली आणि एके दिवशी राजने स्वतःहून स्वतःला पेटवण्याचा प्रयत्न केला. राजच्या आईला कळून चुकले की ही सगळी समस्या कुठून सुरू झाली आहे.
आणि त्याच वेळेला त्यांनी मिहीर आणि आदित्यला बोलवले. तुम्ही नक्की कुठे गेला आहोत? मला सांगाल? तुम्ही नक्की काय करायला तिकडे गेला होता? घडला प्रकार त्यांनी ह्याला सांगितला आणि मिहीरने ते देखील सांगितले की राज केवळ एकच गोष्ट बडबडत होता की ती मला सोडणार नाही, ती फ्रेममधली बाई मला सोडणार नाही. आणि राजच्या आईने राजच्या मामांना फोन केले. राजच्या मामांना भूतकेतांची त्याचबरोबर काळी विद्या या सगळ्यांच्या संकटातून कसं लांब जायचं किंवा कोणाला या सगळ्यातून कसं बाहेर काढायचं याचा चांगलाच अनुभव होता. रात्रीच्याच एसटीने मामा हा बसून मुंबईला येणार होता. तर मामा आपल्या भाच्याला वाचवणार की नाही, राज परत जिवंत राहणार की नाही, आणि सर्वात महत्त्वाचं त्या बाईची अपुरी इच्छा काय असेल, हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्हाला पुढील भाग बघावा लागेल. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली असेल तर डिसलाईक करा, आणि हो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुढचा पार्ट नक्की बघा. थँक्यू.